सो रेडिओ सिटी 95 FM तुम्ही ऐकत आहात आणि ॲक्च्युली आत्ता आषाढी एकादशी आहे रविवारी आणि आपण सगळीकडेच माहोल बघतो तो सगळा विठुरायाच्या गजराचा आहे आणि विठुरायाचा गजर रोज संध्याकाळी 7 वाजता सोनी मराठीवरून जे घेऊन येतात ते कलाकार खरं तर आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. तो येस, आता मी कोणाबद्दल बोलते तुमच्या लक्षात आलंच असेल, ज्ञानेश्वर माऊली या सिरियलमध्ये संत ज्ञानेश्वरांची भूमिका करणारा वरुण भागवत आपल्यासोबत आहे, त्याचबरोबर संत निवृत्तीनाथ यांची भूमिका वठवणारा ओजस मराठे आपल्यासोबत आहे. दोघांचे स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद. कसं वाटतं म्हणजे आत्ता आषाढी येते, सो तुम्हाला हे सगळं प्रमोशन करताना या माहोलमध्ये कसं फील व्हायला लागलं? कॅरेक्टर म्हणून सांगायचं तर सेटवर तर आत्ता कम्प्लीट वारीमय वातावरण, म्हणजे जसं आत्ता तुम्ही सांगितलं की वारी खरी खरी पण चालू आहे आणि रोज 7 वाजता पण लोकांना जी अनुभवायला मिळतीये ती आम्ही तिथे अनुभवतोय आधी, कारण आम्ही तिथे ते खेळ खेळतोय वारीचे जे खेळले जातात रिंगणामध्ये असतील, पावली खेळणं असेल, फुगड्या खेळणं असेल, हे सगळे खेळ आणि मग तो विठुरायाचा विठूच्या नामाचा गजर हे सगळं तिथे चालू आहे आणि हे सगळं वारीमय वातावरण असल्यामुळे आम्हाला सुद्धा खूप छान वाटतंय. ती एक वेगळी प्रसन्नता आणि ती एनर्जी मिळतीये. क्या बात आहे. आणि ऍक्च्युली मला या सिरियल बद्दल बरंच काही बोलायचं पण त्याच्या आधी खूप सगळे प्रश्न असे पडलेत की बेसिकली बॅकग्राऊंड काय आहे बरं संत ज्ञानेश्वरांची भूमिका निभावणाऱ्या कॅरेक्टरची? म्हणजे वरुण भागवतची बॅकग्राऊंड एक्झॅक्टली थोडक्यात ही स्टोरी सांगायची तर थिएटरची आवड लहानपणापासून असल्यामुळे 7वीपासून मी थिएटर करतच होतो आणि त्याच्यानंतर एक सिरियलनी सुरुवात झाली, सोनियाचा उमरा ही सिरियल मी केली, त्याच्यानंतर एक सिनेमा केला अल्लाह के बंदे हिंदी चित्रपट आणि त्याच्यानंतर काही काळ हा स्क्रीनच्या ऍक्टिंगमध्ये थोडासा गॅप पडला. एका अर्थाने तो गॅप घेतला असे म्हणता येईल कारण मला माझं शिक्षण त्या सुमारास पूर्ण करायचं होतं. सो माझं त्याच्यानंतर MBA मध्ये माझं ह्युमन रिसोर्सेसमध्ये शिक्षण पूर्ण झालं आणि पॅरलली थिएटर मी चालू ठेवलं, म्हणजे इव्हन दो माझी नोकरी चालू होती त्याच्यानंतर, MBA केल्यानंतर एक 4-5 वर्ष माझी नोकरी चालू होती आणि त्या दरम्यान माझं थिएटर चालू होतं. आणि हे सगळं करत असताना या गोष्टीच्या ऑन ऑफ मध्ये का होईना टचमध्ये मी होतो आणि हे करत करत आमची वारी ज्ञानेश्वर या सिरियल पर्यंत येऊन पोहोचली आणि मग त्याच्या ऑडिशनचा पुढचा प्रवास तर आता सुरू झालेला आणि आम्ही बघतोय, आम्हाला बघायला मिळतो ऍक्च्युली. म्हणजे मला असं वाटलं की मार्केटमधला HRचा जॉब पेक्षा हा जो HR तू TRP थ्रू मिळवतो म्हणजे किती खूप मोठा जॉब करायला लागलास असं वाटायला लागलं मला. व्हेरी गुड यार, ग्रेट ग्रेट. सो संत निवृत्तीनाथांची भूमिका निभावतोय ओजस, तुझी बॅकग्राऊंड काय आहे? मी बेसिकली केलंय BSc केमिस्ट्री मधन, पण तेवढंच केलंय म्हणजे त्याचा परत संबंध आला नाही येईल असंही वाटत नाही. आणि मी शाळेत असंच रँडम एका नाटकामध्ये काम केलं होतं आणि ते सगळ्यांना अपेरंटली खूप आवडलं होतं. तेव्हा शाळेतल्या शिक्षकांचं असं म्हणणं होतं की तू जरा हे कर असं घरच्यांना बोलवून त्यांनी सांगितलं होतं आणि मग मी काय असं फार सिरियसली घेतलं नव्हतं तेव्हा. मी असं होतं की चला आपण आर्मीत जाऊ. पण मग इव्हेंच्युअली मग नाटक करत राहिलो किंवा वर्कशॉप्स करत राहिलो लोकांकडे आणि मग असं करत करत मग ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली. मग ह्याच्या आधी 2-4 सिरियल केल्या होत्या, मग आता इथे आलो आणि चालू आहे. क्या बात आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्ही ऑडिशन्स दिली या सिरियल साठी सुद्धा, तो ऑडिशन्स एक्सपिरियन्स कसा होता तुझा, काय सांगशील? ऑडिशनचा खरं तर कमाल एक्सपिरियन्स होता, म्हणजे कमाल या अर्थाने कारण जेव्हा हे ऑडिशन बद्दल कळलं, माझं ऑफिस जसं मी म्हटलं तसं माझं चालूच होतं, तिथून सुट्टी काढून मी इकडे येणं असं चालू होतं. आणि चांगली गोष्ट अशी होती की ट्रान्सपरंटली माझ्या बॉसला या गोष्टींबद्दल पूर्ण माहिती होती, कल्पना होती. सो मी हे खूप ट्रान्सपरंट ठेवलं होतं की या या गोष्टीसाठी मी खरं ऑडिशन द्यायला चाललोय. बरं इथे ऑडिशन जेव्हा होती, जेव्हा मी तिथे पोहोचलो, तेव्हा ही चौघं भावंड ना, वृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई, तर 4-4 अनेक सेट्स होते, अशी अनेक मुलं होती की जी ऑडिशनसाठी आली होती आणि मला प्रत्येक सेटमध्ये उभं केलं जात होतं. नाही जाते इकडे निवृत्ती म्हणून, नाही हा तर लहान दिसतो निवृत्ती म्हणून, मग सोपान म्हणून, नाही सोपान म्हणून मोठा दिसतो, करायचं काय. तरी मग छोटा निवृत्ती जो होता, कारण आपण जर का सिरियल आपली बघितली तर आधी ही मुलं लहान होती आणि मग काही काळाने ही मोठी झाली, तर छोटा निवृत्ती म्हणून ऑडिशन द्यावीस तू असं एक तिथे मत पडलं.
ती दिली. त्याच्यानंतर मी निघालो कलावंत स्टुडिओला मुंबईला, ही झाली ऑडिशन. मी निघालो आणि मी अर्ध्या रस्त्यात होतो आणि मला फोन आला, परत ये परत ये परत ये. म्हटलं का, अजून एक ऑडिशन घ्यायची आहे. म्हटलं ओके. मी परत आलो, मग माझा गेटअप चेंज केला, मला ज्ञानाचा गेटअप दिला पूर्ण, मेकअप पूर्ण केला आणि मग ज्ञानेश्वर माऊलींची मी ऑडिशन दिली. बरं, तरीही काही कळायला पत्ता नाही आपण आहोत नाही आहोत. मग लुक टेस्ट वर लुक टेस्ट झाल्या, अनेक अनेक चर्चा झाल्या. आणि मग त्याच्यानंतर मला इथे नमूद करायला आवडेल म्हणजे सोनी मराठी सुद्धा आणि आपले जे निर्माते आहेत दिग्पाल दादा आणि चिन्मय दादा यांनी खूप मोठा विश्वास दाखवला की मी हे करू शकेन. आणि फक्त माझा जो रोल होता तो छोटा ज्ञाना मिळेल छोटा निवृत्ती मिळेल, तर दोन्ही ज्ञाना मीच करायचे असं ठरलं. म्हणजे लहानपणापासून ज्ञाना मीच होतो तोच करायचा. पण हे माझ्या एकट्याचं क्रेडिट नाही असं मी म्हणेन, या लोकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याच्यामुळे शक्य होतं. कारण कुठलंही प्रोजेक्ट जेव्हा आपण करतो तेव्हा ते टीमचं काम आहे आणि जेव्हा ती सगळी टीम इतकी उत्तम त्याची सांगड घातली जाते तेव्हा एवढा छान प्रोजेक्ट लोकांसमोर येतो. त्याच्यामुळेच आपण एवढे आतापर्यंत 250 भाग पूर्ण केले नुकतीच आणि ही गोडदोड चालू आहे. सुपर यार, सुपर. म्हणजे ऑडिशन पासूनच याच्यात कमाल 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 सुरू आहे. ग्रेट. आणि तुझ्या ऑडिशन बद्दल काय सांगशील? मी ऍक्च्युली एक वर्कशॉप करत होतो मुंबईमध्ये आणि मी रिक्षेत असताना मी असं वर्कशॉपला चाललो होतो आणि मला दिग्पाल दादाचा फोन आला की अरे ऑडिशन पाठव. आणि मग मी घाईघाईत ते वर्कशॉप सोडून परत गेलो, ऑडिशन शूट केली वगैरे सगळं झालं आणि मग इव्हेंच्युअली असं कळलं की मला नाही मिळालाय तो रोल. माझं झालं, एक सिरियल चालू झाली, एक महिना झाला, सगळी भावंड मोठी झाली आणि परत एकदा मला फोन आला की तुझी जरा ऑडिशन पाठव. म्हणलं आता कशाला हवं यांना, ऑडिशन झालं आता ते करून. तर मग निवृत्ती रिप्लेस करायचा होता तर मग गोल फिरून तो रोल परत माझ्याकडे झाला. क्या बात है, रोल रोल म्हणजे समवते असतात काही भूमिका. असं माझ्या मनात होतं की मिळावं, हे चांगला आहे कॅरेक्टर आणि चांगलं होईल हे मिळालं तर. इव्हेंच्युअली आलं माझ्याकडे, विच इज अ गुड थिंग. क्या बात है. म्हणजे जे म्हणतो नशिबात जे लिहिलेलं आहे ते होतं. आणि तू तर मनात धरूनच बसला होतास, एक महिना सिरियल सुरू झाली तरी सो पहिल्याला जावंच लागलंय. एवढी स्ट्रॉंग विश तू घेऊन बसला होतास. खूप छान. आणि तुमचा जो आतापर्यंतचा प्रवास सगळा सुरू आहे तो सगळेच लोक एन्जॉय करतात ऍक्च्युली. आणि म्हणजे हे ना सिरियलमध्ये येण्याआधी ज्ञानेश्वरी किंवा हा जो आपला संतांचा जो आपल्याला वारसा मिळालेला आहे, परंपरा आहे, याबद्दल किती तुम्ही म्हणजे अवेअर होता किंवा वाचलं होतं असं काही? ऑनेस्टली स्पीकिंग काहीच नाही, मी तरी काहीच नाही. आणि मी ज्या काही लहानपणी गोष्टी ऐकल्या होत्या किंवा आपण जे शाळेत थोडंफार बेसिक नॉलेज जे होतं जे शाळेत किंवा घरच्यान, त्याच्यात जाऊन असं खरोखर काहीही नव्हतं. म्हणजे अगदी प्रांजळपणे सांगायचं तर ही काही नव्हती बॅकग्राऊंड. पण जसं कळलं की हे करायचंय म्हटल्यावर त्या भूमिकेच्या आपण प्रेमात पडतो ना, तशी ही प्रेमात पडायला लावणारी भूमिका आहे. म्हणजे ज्ञानाची तर तुम्ही एकूण स्वभाव आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या ना, तर ती प्रेमात पडायला होते आपल्या. मग त्या दृष्टीने सगळं वाचन सुरू झालं. मग म्हटलं आपण समरस होण्यासाठी आपल्याला भूमिका करायची, आपल्याला हा किमान एक प्रयत्न करायचा, 1% त्यांच्यापर्यंत पोहोचायचा. एवढे सागरा एवढे विशाल माऊली, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं ही काही खायची गोष्ट नाही, सोपी गोष्ट नाही. पण जेव्हा आपल्याला प्रयत्न करायचा तेव्हा त्यांच्याशी निगडीत साहित्य वाचणं गरजेचं आहे. आणि मग हे आम्ही दोघांनी तर नंतर खूपच मनावर घेतलं. कारण जसा ज्ञानेश्वरीचा ट्रॅक सुरू झाला तसं आम्हाला जाणवलं की अरे माऊलींचं आपण चरित्र तर वाचलं पण ज्ञानेश्वरीबद्दल कुठे माहिती आहे. हे फक्त लहानपणापासून आपण बघितलं होतं की हा एक धार्मिक ग्रंथ आहे एवढंच ऐकलं होतं. पण म्हटलं बोहळ्यात तर काय काहीतरी छान सापडेल. आणि मामा आम्ही अभ्यास करायला सुरुवात केला त्याची. हा, आणि म्हणजे आम्ही ठरवलं की नुसत्या ओव्या जर वाचल्या तर त्या कळणार नाहीत. मग म्हटलं आपण हे अर्थसकट वाचूया. आणि हे आम्ही दोघं होतो म्हणून खरं तर शक्य झालं. अजूनही पूर्ण नाही झालेली ज्ञानेश्वरी वाचन, आम्ही ते शोधतोच आहे. आत्ताशी काही अध्याय आम्ही वाचायला घेतलेत आणि त्यातनं जे काही मिळतंय ते कॅरेक्टरला कॅरेक्टरच्या जवळ आम्हाला अजून नेण्याचा प्रयत्न करतोय. कारण आम्ही जेव्हा जेव्हा सेटवर शक्य असतं तेव्हा तेव्हा चला जायचं का वाचायला असं तिथे ठरवतो. आणि हा नेम घालून दिला दोघांनी की एकमेकांच्या नाही वाचायचं, दोघं मिळून वाचू. वा क्या बात है. कारण त्याच्यामुळे डिस्कशन आमची होतात त्याच्यावर तेवढी, त्या कॅरेक्टरशी निगडीत आम्ही चर्चा करतो. क्या बात है. तो ओव्हरऑल हे कॅरेक्टर करत असताना
म्हणजे ज्ञानेश्वरांचं कॅरेक्टर जसं तू बोललास की खरंच खूप एक वेगळं वलय आहे त्या व्यक्तिमत्वाचं आणि आपण सर्वसामान्य माणसं आहोत. तो ते कनेक्ट करत असताना तुला म्हणजे वरुणला किती संघर्ष करावा लागतो किंवा तो इझिली जातो कसं होतं? नाही, संघर्ष करावा लागतो म्हणजे आता काही प्रमाणात पूर्ण कळलं हे तर मी मुळीच म्हणणार नाही, म्हणजे हे विधानच फार मोठं ठरेल. जे काही सुरुवातीला तर फार गडबड व्हायची, गडबड अशी की अरे हे असं बोलतील का माऊली, स्वतःचे स्वतःलाच काही प्रश्न असायचे की अशा पद्धतीत बोलतील का, बोलले तर चिडणार तर मुळीच नाहीत. म्हणजे माऊली या नावातच सगळी गरिमा वेगळी आहे, त्यामुळे हे चिडणार तर मुळीच नाहीत. मग तो सॉफ्टनेस तरी किती हवा या अगदी गोष्टीपासनं की किती आपण हे सटल ठेवलं पाहिजे याच्याबाबत मी जसं म्हटलं की हे माझं खरंच सुदैव आहे की सगळ्या आयुष्याच्या टप्प्यात योग्य जागी योग्य माणसं मला मिळत जाणं. म्हणजे जसं की इथे माझ्या गुरूंचा उल्लेख करायला आवडेल मला, शामराव जोशी ज्यांनी मला आवाज दिला असं मी म्हणेन, कारण त्यांच्याकडे आवाजशास्त्र मी लहानपणापासून शिकत आलो आहे, ज्याचा इथे मला खूप जास्त उपयोग होतो आहे. कारण त्या काळातली भाषा बोलणं हा मोठा संघर्ष आहे इथनं सुरुवात आहे. कारण आत्ताचं आपलं मराठी हे इंग्लिश किंवा काय मराठी इंग्लिश असं मिक्स्ड आहे सगळं, किंवा इंग्लिश वगैरे असं सगळ्या पद्धतीचं आहे. जाता जाता आपण इंग्लिश शब्द बोलत असतो, तिथे ते काहीच नाही आहे, तेच शब्द वापरायचे. बरं, त्याच्यात कुठे हिंदीच्या जवळ जाणारे शब्द पण वापरून चालणार नाही आहेत, त्यांचे उच्चार कसे हवेत आणि काय, या दृष्टीने माझ्या गुरूंशी अनेकदा चर्चा व्हायची आणि ते अत्यंत उत्साहाने आम्हाला गाईड करतात. म्हणजे मला एकट्यालाच नाही तर ओव्हरऑल आमच्या टीमला त्यांचा खूप जास्त गायडन्स आहे. त्याच्यानंतर वेळच्या वेळी दिग्पाल दादाचा गायडन्स असतोच की इथे ज्ञाना कसा वागेल किंवा काय. अवधूत गांधी आमच्या सेटवर जे आहेत ते वेगवेगळ्या गोष्टी सांगतात माऊलींच्या, मग त्यातनं काही काही नवीन इन्साइट्स आपल्याला मिळतात. सो हे खरोखर चॅलेंजिंग आहे, कारण न्यायसभेचा एक जो सीन होता ज्याच्यामध्ये शुद्धीपत्र जेव्हा हे मागतात तो खूप चॅलेंजिंग सीन होता. उत्तम गोष्ट अशी झाली की त्यावेळी सेटवर दिग्पाल दादा होता जो मला करेक्ट गाईड करू शकत होता, कारण ती एक ठिकाण आहे जिथे माऊली थोडेसे मोठ्या आवाजात बोलतात, चिडत नाहीत. मग ती थिन लाईन कशी गाठायची की चिडत पण नाही आहेत पण आपलं म्हणणं स्पष्टपणे मांडतायत आणि साधारण एकांकिका असावी इतके इतका मोठा तो माझा चंक होता मला बोलायचा. सो तो मोठा चॅलेंजिंग टास्क होता. आणि एंट्रीच्या वेळेचा पण हा किस्सा बऱ्याचदा आम्ही डिस्कस करतो की माझी एंट्री जी होती म्हणजे ज्ञानाची जी एंट्री घेतलेली ती पाण्यात बसून आहे, पाण्यात तो ध्यान करतोय, ध्यानाला बसलाय आणि तिथनं तो पूर्ण कॅमेरा असा वर येतो आणि त्याच्यासोबत ज्ञानावरती येतो ध्यान करत असलेला. सो त्या सीनला साधारण एक 3-3.5 तास शूट करायला लागले आणि मी पाण्यात होतो. म्हणजे आफ्टर इक्वल इंटरवल्स ऑफ टाइम मी हा ज्ञाना जा खाली, मी खाली, मी ध्यान लावून खाली बसलोय पाण्यात. बरं, तेवढ्यावर थांबायचं नव्हतं, मला त्यात आत जाऊन अभिनय करायचा होता की आता डोळे उघडायचे. मग ती मुक्तानी टाकलेली एक चिपुलटी म्हणजे आपली टिपरी जशी असते ती खाली येते ती ज्ञानाच्या हातात येऊन पडते असा तो गोड सिक्वेन्स होता. तर ती येते ती आवाज देते मला, तर मी असं वर बघतो हसतो, हे सगळं पाण्यात करायचं आहे. अरे बापरे. सो इथूनच ते चॅलेंजेस सुरू झाले होते. बापरे, म्हणजे हा खरंच मी इमॅजिन तू केलंच ना ऍक्च्युली, पण तू सांगताना सुद्धा मला असं वाटलं काय आहे. म्हणजे सिरियल आम्ही एक अर्धा तास आम्ही बघत असतो पण त्याच्या मागे एका क्षणासाठी तुम्ही जे तासन तास कष्ट घेता मला वाटतं की या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचेल. आणि सिरियलकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन, जसा मूवीकडे बघण्याचा आहेच वेगळा, तसा ह्याच्यामागे सुद्धा किती एफर्ट्स घेतले जातात हा नक्कीच डेव्हलप होईल. ओजस, तुझ्या बाबतीत म्हणजे हा रोल करत असताना रिअल ओजस आणि रील आत्ता तू जे करतोयस त्यात काय साम्य आहे का तुलाही खूप असं? त्यात खर तर खूप फरक आहे आणि खर तर खूप सिमिलॅरिटीज पण आहेत. कारण मी केअर फ्री ऍटिट्यूड नाही पण एक लेटिंग गो जो स्वभाव आहे तो या कॅरेक्टरचा खूप जास्त आहे, तो माझ्या त्यातल्या त्यात आहे असं मी म्हणेन. बऱ्यापैकी काय फार फरक पडत नाही मला, असं काही खूप एक्सटर्नली काही घडलं मला काही फार फरक पडत नाही, मी माझा स्टेबल असतो. चांगल्या अर्थाने मला इथे तुला सांगायला आवडेल की राग वगैरे कोच धरून ठेवत नाही, जे की निवृत्तीने कधीच केलं नाही. आणि त्यामुळे त्या काही गोष्टी अशा होत्या की ठीक आहे हे मला रिलेटेबल आहे, हे मी करू शकतो. पण हे कॅरेक्टरचं असं आहे की ते एक स्थितप्रज्ञ लेवलला गेलंय, म्हणजे
ना त्यांना राग येतो ना त्यांना दुःख होतं ना ते एक्स्ट्रीम आनंद कुठलीच एक्स्ट्रीम इमोशनच नाहीये. ते एक मेंटल स्टेटला अशा आहेत की त्यांनी सगळं ऍक्सेप्ट केलंय, त्यांना सगळं माहिती काय होणार आहे आणि तरीही ते त्याच्यामध्ये इंटरफेअर करत नाहीयेत. कारण त्यांचं असं म्हणणं की ते ज्याचं त्याचं कर्म आहे ते त्या त्या वेळेला घडत राहील आणि ते वेळेच्या आधी करू नये आणि ते होत असेल तर अडवू नये. तर ह्या थिअरीवरती जाणार ते सगळं कॅरेक्टर आहे आणि ते अत्यंत अंतर्मुख कॅरेक्टर आहे आणि मी अत्यंत एक्स्ट्रोवर्ट माणूस आहे. त्यामुळे मला आधी जेव्हा मी सुरू केलं तेव्हा मला कळायचं नाही की अरे काहीच एक्सप्रेसच होत नाही, असं कसं शक्य, ही काय स्टेट ऑफ माइंड आहे की मी लोक घर जळतंय काहीच करत नाही, लोक समोर मार खातायत मी काहीच करत नाही, लोक रडतायत मी काहीच करत नाही. सो मग मी मोगरा फुलला जे पुस्तक आहे ज्याच्यावरती आपली सिरियल बेस्ड आहे ते वाचायला सुरुवात केली. मग जसं म्हणलं की आम्ही ज्ञानेश्वरी वाचत होतो ते वाचताना मला त्या स्टेटचा एक 10% पण नाही म्हणजे 0.5% वगैरे असं कळलं की अच्छा हे म्हणजे हे आहे म्हणजे म्हणून हे असे आहेत. तेव्हा मला असं कळालं की अच्छा ही स्टेटचा अर्थ हा आहे. म्हणजे लोक मला असं सांगत होते की तुला अनुग्रह मिळाले, अरे म्हणजे काय तुम्ही आता अशा स्टेटला म्हणजे काय एक्सप्लेन कसं करणार अनुग्रह मी असं काहीतरी एक चॉकलेट मिळालंय आता खुश आहेस तू, नाही ते कळतच नव्हतं. खूप वेळ माझा त्यात गेला पण मला दिग्पाल दादांनी खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं. इवन सेटवरती हा असेल ह्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं, नितीननी केलं, त्यामुळे मला हे कॅरेक्टरकडे थोडं थोडं जाता यायला लागलं. ज्ञानेश्वरीनी खूप मदत केली आणि आम्ही डिस्कशन्स खूप करत असतो सतत एकमेकांमध्ये की कॅरेक्टरबद्दल किंवा इन जनरल स्टोरीबद्दल. त्यामुळे इव्हन अवधूत दादा सांगत असतो आम्हाला काही काही गोष्टी सांगत असतो, त्यामधनं काही नाही तर एकमेकांचे रिलेशन्स उचलले आम्ही की ह्यांचं दोघांचं रिलेशन काय असेल, ज्ञानानिवृत्तीचं ज्ञानामुक्ताचं कसं असेल, मुक्तानिवृत्ती, ह्या सगळ्या रिलेशन्समधनं ते हळूहळू हळूहळू डेव्हलप करत गेलो आणि ते करताना मला खूप मजा येते. पण मी त्या मी खूप असं अपोजिट पोल्स आहेत मी आणि कॅरेक्टर आणि मी इन रिअल लाईफ. कारण ते संपलं की माझी मस्ती चालू होते नाही तर मला असं होईल की काय मिळावी नाही तर. म्हणजे दोन ऍक्च्युली दोन प्रकारचे स्वभाव घेऊन तो आता जगतो. मल्टिपल म्हणजे फीचर्सचे लोक एकत्र आलेले आहेत तुझ्या एका बॉडीमध्ये असं वाटायला. पण जे समोर आम्हाला दिसतंय ते खरंच खूप छान आहे आणि तुमचा अभ्यास ते आम्हाला रिफ्लेक्ट करतो तिकडे की तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला दिसतंय स्क्रीनवर तो त्याच्यामागे तुमची साधना म्हणू हवं तर की तुम्ही जे आता एफर्ट्स घेत आहात ते सेटवर काय गमती जमती करता तू? तर आता म्हणालास की त्यातनं बाहेर पडलास की मस्ती करत असतोस, काय करतो काय तू सांग. वेगवेगळ्या लोकांच्या नकला अतिशय उत्तम होतो. आणि सेटवरचं कुठलाही माणूस याला सांगा एक साधारण काही तास ऑब्झर्व केलं त्यांनी की त्याची मिमिक्रिएली केलीच म्हणून समजा. आणि हे इतकं कमाल करतो आम्ही लोटपोट होऊन हसत असतो मधल्या वेळात साधारण. आम्हाला दिग्पालची सॉरी सिरियल काम करायचं काढून टाकेल मला तुझी. अभी आता ठीक आहे आम्ही समजू शकतो दिग्पाल फारच सेन्सेशन आहे, इट्स ओके. कोणाची तू छान मिमिक्री करतो? मी जर इथे आता हे सांगितलं तर घरी तरी नाही पण आम्हाला बघायचीच आहे मग करत त्याच्या सोसायटीतल्या एका काकांची. ओहो नाही खरं तर आपल्याला कोणाला जे कॅरेक्टर माहिती नाही हा पण ते एक खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर माझ्या सोसायटीमध्ये राहतं म्हणजे त्यांचं नाव घेत नाही. इंटरव्ह्यूला टॅग केलं असत पण त्यांचा ना चेहरा असाच आहे कायम ते असेच असतात. ओके त्यामुळे मी त्यांना एकदा मला 10th जे मार्क पडले होते त्याचे मी पेढे द्यायला त्यांना गेलो. हे काय काका 75% पडले. 75 का वा काय आनंद आहे, मारली आहे माझी तोंडावर काही सायला पत्ता नाही. आणि त्यांना ते जे गणपती वगैरे सगळे असतात सोसायटीमध्ये त्यांना आरती म्हणायला खूप इंटरेस्ट आहे आणि त्यांची घ्यायला आम्हाला खूप इंटरेस्ट आहे.
कारण ते चायता मा चायता चाय मंगल मूर्त दर्शन तो म्हणजे नाही आम्ही ते खूप एन्जॉय करतो, ते खूप चांगले आहेत काका, पण तरी आम्ही त्यांची घेतो कुमाला सोसायटीत राहायचं. जास्त तुला अडचणीत पडत आहे, पण मला कळलंय की तू असल मिमिक, म्हणजे तू सिरियल मधून बाहेर पडल्यावर एक स्वतःच मिमिक्री चॅनल पण चालवतोस, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि एका तासात तू ऑब्झर्व करतोस यार, सुपर्ब खरंच. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन म्हणजे सिरियल बद्दल लोकांना जर तुम्हाला अपील करायचं असेल, सांगायचं असेल, तर काय सांगाल? लोकांचं मुळात सिरियलवर असणारं प्रेम हे आम्हाला जागोजागी दिसलंय. म्हणजे आणि ही सिरियल जी आपली आहे, आणि आत्ताचा जर ट्रॅक आपण बघितला तर वारीशी निगडीतच चालू आहे. म्हणजे जे इथे घडतंय आत्ता रिअल लाईफमध्ये, तेच रिअल लाईफमध्ये पण तिथे चालू आहे. आणि त्याचा उत्तम भाग आता अजून पुढे आपल्याला सगळ्यांना पाहायलाच मिळेल. ते म्हणजे असं की संतांची मानदिवाळी आता बघायला मिळणार आहे. अनेक संत इंट्रोड्यूस होत जातील, त्यातली एक संत आपण ऑलरेडी इंट्रोड्यूस केली इथे, कान्होपात्रा, त्यांचा ट्रॅक आता सुरू झालेला आहे. मग आता त्या संकटात आहेत आत्ता, मग माऊली त्यांना संकटातून वाचवू शकतील का? माऊलींना आषाढीला पंढरीला पोचायचंय, तर ते पोचू शकतील का? हे सगळं आपण येत्या काही दिवसात आपल्याला उलगडत जाईलच. पण हे जे प्रेम आहे लोकांचं, ते आम्हाला बघून कधी कधी इतकी कमाल वाटते. म्हणजे एक छोटासा किस्सा, एक मावशी येतात आमच्या इथे सेटवर. सो एकदा काय झालं होतं, आम्ही जेवायला बसत होतो आणि जेवणात जनरली पापड असतो, आणि मला त्या दिवशी दिसला नाही पापड. आणि म्हटलं अरे आज पापड नाही, एवढंच फक्त मी म्हटलो आणि मी सोडून दिलं ते डोक्यात नाही गेला होता विषय, आणि मी बसलो. त्याच्यानंतर एक दोन दिवस गेले मध्ये फक्त मेकअप रूम मध्ये पिशवीभर पापड आणून ठेवले होते मावशींनी का, आणि मला कळलं की याच मावशी आहेत. आम्ही त्या म्हटल्या ते पापड मिळाले का हो माऊली? म्हटलं हो मिळाले, पण तुम्ही काय दिले? अहो तुम्ही ते परवा म्हणालात ना मला पापड नाही आज, मला ते इतकं लागून राहिलं म्हटल्या. त्या म्हटल्या मला राहावीच ना, मग मी तुमच्यासाठी पापड करून आणले. ओ माय गॉड, म्हणजे हे इतके गोड काही काही प्रतिसाद आहेत. म्हणजे आम्हालाच खूप कसं तरी होतं ही गोष्ट स्वीकारताना सुद्धा, पण हे प्रेम म्हणून आम्ही स्वीकारतो, कारण त्याच्यात त्यांना आनंद असतो जेव्हा ते अशी गोष्ट आपल्याला देत असतात. पुढपासूनच या गोष्टी ऍक्च्युली सुरू होतात, रादर त्याच्या टायमिंग पासूनही या गोष्टी सुरू होतात, हेही आम्हाला जाणवलं. कारण आमच्या जेवणाच्या वेळा सगळ्या सेट पेक्षा वेगळ्या आहेत. हा म्हणजे आम्ही डिनर 7 वाजता करतो की हे आपल्या आयुर्वेदातच सांगितलंय, आणि सूर्यास्तानंतर फार उशिरानं जेवू नये जे आपल्या. सो इथपासून ही सगळी जर सुरुवात आपण करत गेलो तर खरंच ओव्हरऑलच मेंटली आणि फिजिकली एक हेल्दी लाईफ आपण जगू शकू. तशी लाईफस्टाईल मला ज्ञानेश्वरी वाचतानाही बरेच असं जाणवतं की अरे यार हे लोकांनी वाचलं तर त्यांचं आयुष्य, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य एवढं सुंदर होईल, इतकं शॉर्ट होऊन जाईल. क्या बात. आणि असं वाटणंच मला वाटतं की खरं म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही त्या भूमिकेत आणि त्या मार्गावर आहात याची कुठेतरी प्रचिती तुमची तुम्हाला येत असेल कदाचित. आणि होतं असं की तुम्ही ज्या वाईब्स घेऊन तुमच्या ग्रुपमध्ये जाल किंवा आजूबाजूच्या लोकांमध्ये जाल तर ऑटोमॅटिकली त्या स्प्रेड होत जातात. आणि स्क्रीनवर म्हणजे तुम्ही जे करताय ते घराघरात बघून लोक जर इन्फ्लुएन्स होत असतील, त्यांना त्याचा परिणाम होत असतील, तर ती ग्रेटेस्ट गोष्ट आहे. आणि तुमच्यासाठी ते अवॉर्ड आहे खरं तर ते. सो खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी गप्पा मारून, आणि तुमच्या सिरियलला, पुढच्या सगळ्या प्रवासाला तुमच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच. धन्यवाद.